नमस्कार, मी रीना ठाकूर कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत करते। चला तर मग जाणून घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं। कुडाळ एसटी स्टँड समोरील न्यू सत्कार हॉटेल मार्गावरील अतिक्रमण लवकरात लवकर हटवण्यात यावे अशी मागणी शिवाजी पार्क आणि सिद्धिविनायक अपार्टमेंट मधील रहिवाशांनी केली आहे। याबाबतचे निवेदन त्यांनी कुडाळ नगर पंचायतीच्या मुख्याधिकाऱ्यांकडे सुपूर्द केले। दिवंगत अभिनेते रमेश देव यांच्या पत्नी व अभिनेता अजिंक्य देव यांच्या मातोश्री ज्येष्ठ अभिनेत्री सीमा देव यांचा आज सकाळी दीर्घ आजाराने निधन झाले। वयाच्या 81व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय। जिल्ह्यातील मुंबई गोवा मार्गावरील बेरोजगार कर्मचारी, मच्छीमार आदी प्रश्नांबाबत जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष घालावे असे आवाहन सिंधुदुर्ग जिल्हा मनसेच्या माध्यमातून जिल्हाधिकारी किशोर तावडे यांच्याकडे करण्यात आले। कुडाळ येथील कुंभारवाडी प्रभागातील विजेच्या जीर्ण झालेल्या तारांसह गंजलेल्या पुलाचा प्रश्न अखेर सुटलाय। यासाठी नगरसेवक उदय मांजरेकर यांनी पुढाकार घेत वीज कंपनीकडे पाठपुरावा केला। सावंतवाडी नगर परिषदेने शहरातील कचरा गोळा करण्यासाठी आमदार निधीतून खरेदी केलेल्या 6 इलेक्ट्रिक गाड्या अवघ्या काही महिन्यातच भंगारात पडल्यात। या गाड्या कोठेही पलटी होत असल्याने त्याचा वापर बंद करण्यात आलाय। सुमारे 3 लाख रुपये एका गाडीची किंमत आहे, त्यामुळे लाखो रुपयांचा चुराडा झालाय। कुडाळ पंचायत समितीने घेतलेल्या कार्यक्रमात कुडाळ पंचायत समिती प्रशासनाने गाड्यांच्या पार्किंगची व्यवस्था व त्याचे नियोजन आयोजक या नात्याने न केल्याने कुडाळ रेल्वे स्टेशन मार्गावर मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जामचे चित्र पाहायला मिळाले। याबरोबरच कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।